वरिष्ठांच्या आदेशानंतरही ग्रामपंचायत डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून हजर करून घेत नसल्याबद्दल वैभवी प्रशांत साटेलकर यांनी आमरण उपोषण छेडलं आहे। जागतिक महिला दिनापासून त्या पंचायत समिती सावंतवाडीसमोर उपोषणाला बसणार आहेत। त्या गर्भवती असून उपोषणामुळे मला व माझ्या बाळाला कोणत्याही प्रकारे त्रास झाल्यास, जीवितास धोका निर्माण झाल्यास त्या सरपंच, उपसरपंच व तत्कालीन ग्रामपंचायत अधिकारी कुबल व विद्यमान ग्रामपंचायत अधिकारी सावंत हे जबाबदार राहतील असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे। नमस्कार, मी वैभवी साटेलकर, साटेली डाटा ऑपरेटर। आमचं 9 जानेवारीपासून काम बंद आंदोलन चालू होतं, त्यामध्ये मी सहभागी होती। तर आता आमच्या आंदोलनाला स्थगिती दिली, कारण इलेक्शन चालू असल्यामुळे लोकांची गैरसोय होऊ नये दाखल्यांसाठी, म्हणून आम्हाला कामावर हजर जायला सांगितलेलं। तर मी इथे काल ग्रामपंचायतमध्ये आंदोलन स्थगित झालेल्याची नोटीस देण्यासाठी म्हणून आली व कामावर हजर होण्यासाठी। तर ग्रामपंचायत काल बंद होती। काल मी कर्मचाऱ्यांना फोन केला, त्यांचा फोन लागला नाही। सरपंचांना मी नोटीस मोबाईलवर पाठवली, ग्रामसेवकांनी त्याच्यावर त्यांनी मला काही रिप्लाय दिला नाही। त्यानंतर आज मी सकाळी ग्रामपंचायतमध्ये 10 वाजता आली, तर शिपाई इथे होते। त्यांना मी सांगितलं की काय हो, लवकर कशाला जातात? तर मला ते काय बोलले की सरपंचांनी सांगितलंय की तुला ग्रामपंचायतमध्ये बसायला देता नाही सांगितलं आणि ग्रामपंचायत पण उघडून देता नाही सांगितलं। त्यानंतर मी कर्मचाऱ्यांना सांगितलं माझी कामावर हजर व्हायची जी नोटीस आहे ती घ्या। तर ते मला काय बोलले की ती ग्रामसेवक कुबल भाऊ यांनी घेऊ नये असे सांगितली आणि तुझ्याकडनं कुठचे पत्रव्यवहार घेता नाही म्हणून सांगितले। तसंच मी एक गरोदर माता 4 महिन्याची गरोदर माता असून माझ्यावर हा अन्याय केला जातो, त्यांच्याकडे मी काय येऊ नये याचं लेखी मागितलं। तर सरपंच माझा फोन उचलत नाही। कर्मचाऱ्यांना मी सांगितलं, कर्मचारी सांगतायत की मी त्यांना निरोप देतो म्हणून, पण अजून 4 वाजले तरी त्यांनी मला लेखी द्यायला सरपंच आले नाहीत किंवा ग्रामपंचायत सदस्य कोणीच मला भेट द्यायला आले नाही। दिनांक मी 20/1/2026 व आज दिनांक 21/1/2026 या दोन्ही दिवस मी ग्रामपंचायतमध्ये बसून आहे, ग्रामपंचायतच्या बाहेर बसून आहे।